हरे कृष्णा ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। श्रीकृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। अनंत जन्म अनंत योनींतुल्यानं जन्म घेतले मागिरी मनुष्य जन्म प्राप्त जाता। मनुष्य जन्म भारी दुर्लभ असा। लक्ष लक्ष कटल्याने जन्म घेतले मागिरी बर्थ अँड डेथ जन्म मृत्यू शृंखलेंतू होऊन जाल्ले मागिरी लास्ट जन्म मनुष्य मिळता। 4 लाख नमुन्याचे जन्म असा मनुष्याचे। अप टू देवतास आर इन्क्लुडेड इन 4 लाख स्पीसीज। 4 लाख योनींतू देवताई तांतू इन्क्लूड असा ती। अथातो ब्रह्म जिज्ञासा म्हणून सांगितलं असं वेदांतू वेदाची सुरुवात इज बाय दिस स्टेटमेंट अथातो ब्रह्म जिज्ञासा। केव्हा जन्म आमका ब्रह्माविषयी जिज्ञासा करूक दिलेला असा। या जन्मांतू आम्ही मनुष्य जन्म घेतले मागिरी मनुष्य जन्म झाले मागिरी ब्रह्माविषयी परब्रह्माविषयी परमात्माविषयी आत्म्याविषयी जिज्ञासा करनातलेरी व पूर्ण मनुष्य जन्म व्यर्थ जाता। आणि आम्ही भाग्यवान जीव जिज्ञासा केन्ना करता ती तेन्ना त्या क्षणाक तत्क्षण आमगेले देव आमकां मार्गदर्शन दिता। आणि या दुर्लभ मनुष्य जीवनांतू अनेक दुर्लभ वस्तू आसा, अति दुर्लभ ती म्हणल्यारी संत संग, डिवोटी असोसिएशन, सत्संग ऑफ एडवान्स्ड रियलाइज सोल्स। आत्मसाक्षात्कारी जीव संतगण केन्ना आमकां तांगेले संग प्राप्त जाता ते ताजे पेक्षा दुर्लभ वस्तू आसा। आणि त्या सत्संगांतू अनेक दुर्लभोत्तम वस्तू आमकां मेळटा ते म्हळ्यार भगवन नाम, हरिनाम, कृष्णाल नाम इतले दुर्लभ आसा। मनुष्य जन्म जाल्ले मागिरी सक्कड पावले म्हणून साद सांगचे जायना। त्या जन्म घेतले मागिरी इंद्रिय भोगय करूं येता लायक करून आता जनावरांक आणि प्राण्यांक कोणाक तशें मेळना तशें आमकां बुद्धी देवान दिल्ल्या त्या खातीर लायक करून इंद्रिय भोग घेवं येता म्हणून जन्म जन्मांतर आमी पाप आणि पुण्य वट्टू करून राबूं येता। पण पाप आणि पुण्य वट्टू करून राबल्या मागीर हांगा दाखोवन नरका वचूका स्वर्गा वचूका अपास वायट सकाळ भोवका जन्म मृत्यू सायकलांत पुरा शृंखलेंतू भोंवता राबूका आत्म्याले जिवाले मुक्ती जायना। ब्रह्मांडे भ्रमिते कोनो भाग्यवान जीव। या ब्रह्मांडांतू खंखय आम्ही भोंवता ती ब्रह्मलोकात आ ब्रह्मा भुवनार लोका पुनरावृत्तीनो अर्जुना सक्कड कडेन भोंवता ती आम्ही विंगविंगड शरीर धारण करून विंगविंगड भोग घेता इंद्रिय भोग करता करता आम्ही अनेक जन्म व्यर्थ करतात। पण प्रत्येक जन्मांतू कृष्णालेशी व्यवस्था आसा। प्रत्येक मनुष्य जन्मांतू आमकां संत संगती प्राप्त जाता। संत संगती प्राप्त जाल्ले शिवाय खंयचोय मनुष्य जीवन वेस्ट जायना। ते देवाली रिस्पॉन्सिबिलिटी। कोण जीव मनुष्य जन्म घेऊन येता ताका त्या जन्मांतू ताका कोळ लागले मागिरी संत संगती मेळटा तीची तुम्ही तुमगेल्या आयुष्यांतू लेन्स लावून पळयता तुमकां संत संगती केन्ना पुढे लाभिल्ले आसा मस्त पुढे लाभिल्ले आसा। आतां तुम्ही हरे कृष्णा भक्त जाल्ले मागिरी न्ही ताचे पुढेय आमकां संत संगीत लाभिल्ले आसा ती देवाला जिम्मेदार आसा। अशी असताना केन्ना आमी ते
मेळलेली संत संगती सिरियस जाऊन घेता ती, गंभीर जाऊन घेता ती, त्यातनं आमगेल्या जीवनाच्या कल्याण आरंभ जाता. आमगेल जीवन खऱ्या अर्थानं कल्याण मार्गारी स्थित जाता. तर त्या सत्संगान तो आमका कळता हरिनाम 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 एव केवलम. आमगेल्या या कलियुगांतू कलौ नास्त्यैव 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 गतिरन्यथा आणि कसने गती ना म्हणून आमका मनावता. सत्संग आयले शिवारी आमका त्या केन्नाय मनावचं ना. पुरा जगत ते आमका सांगता असती चांगली चांग भोग घेऊ का, चांग दुड्ड कमवू का, चांग वड घर घेऊ का, वड गाडी असू का, मस्त प्रॉपर्टी असू का, मस्त सेव्हिंग असू का, कसं माराय तू शिकील मनुष्य कसं करतं वेस्ट करताय मग लायक करून दुड्ड कमावून तू लायक डोळा जाऊन राबू का, अशा आमगेल पुरा जगत आमका सांगतं असती. त्या वातावरणात तू संत संगतीन तू आमका सांगता ती की सकळापाशी मूल्यवान धन मिळणारी देवाल नाव हरिनाम. त्यातनं ह्या युद्धान तू आम्ही सांगितले आम्ही ऐकलेलं आहे. संत संगतीन तू ऐकलेलं आहे आणि जगत त्यान सांगितलंय. या युद्धान तू आम्ही केदना संत संगतीन ऐकल्यान तू लक्ष दिता ती अटेन्शन दिता ती त्यातनं सत्य परिस्थितीतून आमगेल जीवन कल्याण मार्ग आरंभ जाता. शास्त्रान सांगेल असं अनंत कोटी जन्म जन्मगिरी मनुष्य जन्म प्राप्त होतो आणि मनुष्य जन्मान तू हंड्रेड्स ऑफ लाईफ टाइम्स केदना मी पुण्य कर्म करता ती त्यातनं भारत वर्षांतू आमका जन्म मिळतो आणि भारत वर्षांतू जन्म जन्मेरी हाजो अर्थ अशी की आम्ही लास्टला मस्त जीवनांतू मस्त जन्मांतू भारी पुण्य केला म्हणून आम्ही सकट भारतीय भारत वर्षांतू जन्म घेतलाय. आम्ही सांगा ना ती भारतीय म्हणून शास्त्रान सांगला. आणि तांतू खंची व्यक्ती खंच मनुष्य खंची बायले मनुष्य खंच धारले मनुष्य जावन केदना हरिनाम घेता आणि ताका हरिनामाविषयी मोग निर्माण जाता. ताजो अर्थ सांगला की ताणे मागच्या जन्मांतू साकड शास्त्र बाजून जाल्ला, सक्कड नमुन्याच्या तपस्या करून जाल्ल्या, सक्कड तीर्थांतू तीर्थयात्रा करून जाल्ल्या, सक्कड पवित्र न्हंयेंतू स्नान करून जाल्ला, सक्कड कडेन दान धर्म करून जाल्ला, सकट नमुन्याचे व्रत फल म्हणून आमका हरिनाम प्राप्त जाता. हाजो अर्थ असो झाला की आम्ही केदना तुम्ही सकट मेळलो आम्ही मेळलो केदनाय हरिनाम जप करतात. हाजो अर्थ असो की आम्ही मागच्या जन्मांतू ते सक्कड करून जाल्ला ताजे फलस्वरूप आम्ही या जन्मांतू हरिनाम स्वीकार केला आणि स्वीकार करता असती. तेदना या पुरा खबर आम्ही सपोस ऐकू का पुन्हा पुन्हा श्रवण करू का तेदना आमका कळता की आमका कसन मेळला म्हणून. म्हटल्यार सान चेडवांक तुम्ही कोहिनूर डायमंड दिल्यार चेडू बॉल बॉल म्हणून खेळता ती कोहिनूर डायमंड घेऊन कॅच कॅच खेळता ती. नईन त्या बगलेन तू बायले मनशा दिल्यार त्यांनी आंगाल साफ करचे खातीर ताका ब्रश म्हणून उपयोग करतात. केदळ थंय आमका कोहिनूर डायमंडाचे मूल्य गोत्तू जायना. तेदळ थंय आमकां ते बॉल म्हणून आसा ब्रश म्हणून आसा आणि कसनी म्हणून आसा गंमत म्हणून आसा. पण आमी केन्ना श्रवण करता ती ऐकता ती ताजे मूल्य कसं म्हणून आमकां गोत्तू जाता. तेन्ना तोच कोहिनूर डायमंड म्हणून येता आमकां आमगेल्या तर. तर हरिनाम सर्वोच्च रत्न आसा आमगेले आयुश्यांतले सर्वोच्च रत्न. हरिनाम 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 एव केवलम तीन पंथ सांगले असं एक पंथ नाही. आमगेल मात्यान तू ते फिट्ट जाऊ का म्हणून तीन पंथ सांगले असं. आणि अनेक गोष्ट निषेध नास्त्यैव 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 आणि कसं नाही ना आणि कसं नाही ना आणि कसं नाही ना एकड तेकड धावचे अगत ना ह्या व्रत त्या वृक्षावरतू प्रदक्षिण करच्या या न्हंयेन तू स्नान केल्यारी त्या बाबाला वचून गंड आणि माळ घाल्यारी हातान तावीज बांधल्यारी हे पुरा कसनी तांतू ना नास्त्यैव गतिरन्यथा आणि कसनी गती ना अशी अपोसपोस सांगितलं असं. किती म्हणारी आमका ताजे मूल्य ताजे महत्व 100% 100% गोतू जाऊ का म्हणून ते सांगितलं असं. तर प्रतिपंथा
सकाळी उठायल मागिरी जपमाळ हाता घेवची फुडें हो विचार करका की मेगेल हातान तू आतां म्हाका अशी ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळ्या जगत्यान तू सर्वोच्च साधन करचे आमकां आतां चान्स मेळटा आसा या दुर्लभ मनुष्य जिवनान तू दुर्लभ सत्संगान तुल्यान आमकां ही दुर्लभोत्तम वस्तू मेळ्ळ्या अशें आमकां उडगास करून नित्य सकाळी जप करता मागीर आमकां जप करतना न्हीद येना मागीर आमकां जप करतना मोबायला पळोवका म्हूण मन येना मागीर आमकां जप करतना एकाड तेकाड विचार मना येना केन्ना आमकां कळटा की सगळा पशी महत्वपूर्ण आमी कार्य करता आसतना तेन्ना पुरा कार्य बगले दवरून आमकां तें करता आतां ह्या वेळारी तुमगे घरान तू नरेंद्र मोदी आयले म्हणल्यार ते तुमकां कसनय उडगास येना सक्कड लक्ष सक्कड अटेन्शन त्या तागेले वर येता मेगेल घरान तू प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आयला तशी सकाळी फुडें आमी केन्नाय हरिनाम घेता ती तेव्हा परमोच्च परमात्मा गोलोकेश्वर अखिल ब्रह्मांड नायक श्री कृष्ण भगवान आमगेल घरला येतास आमगेल जिब्बेरी नृत्य करतास आमगेल हृदयाच्या अंगणान तू नृत्य करतास आमगेल जीवन संपृक्त करतास अशी आमकां भावना आसूं आमी साधारण काम करना ती हरिनाम घेता आसती गोविंद नाम कृष्ण नाम घेता आसती या नामा माध्यमातून कृष्ण आमगेल जीवनान तू प्रवेश करतास कान्ना माध्यमांतून जिव्वे माध्यमांतून हृदयान तू प्रवेश करतास आमगेल पूर्ण जीवन तन मन धन व्याप्त करतास अशी भावना धोरण आम्ही हरिनाम करता तेन्ना त्या हरिनामान तू आमकां रुची निर्माण जाता देवाक आमकां तागेल नामा विशयी रुची मेळका म्हणून आमगेल पशी चड रुची आसा आमगेल पशी चड तीव्र इच्छा आसा देवाक की आमकां तागेल नावा प्रती प्रेम जावका म्हणून आमकां दिसता की आमकां मन आसा म्हणून पण आमगेल पशी हजार कटल्यान चड रुची चड आसक्ती आमकां मेळका म्हणून देवा मना आसा आमकां विश्वास आसूं का आमगेल उद्धार जावका म्हणून आमकां कितली मना आसा ताचे पशी हजार कटल्यान इच्छा चड इच्छा देवाल मना आसा की आमगेल कल्याण जावका आमी तागेले वटू पावका तागेले वटू तागेल चरणा प्रती वचून पावका म्हणून तांकां चड इच्छा आसा आमगेल मन विभाजीत अर्ध मन जगत्यांतू इंद्रिय भोगांतू अर्ध मन देवांतू केदल्या केन्ना अर्ध पण नाही थोडे आसता मन चड मन जगत्यांतू आसा एकाड तेकाड मन भावता आसा तेका तरी आमी अपास ह्या विशयान तू श्रवण करका देवाल नावा विषयी महिमा गौरव गुणगान आयकुका श्रवण करका तेन्ना श्रवण केले मागीर आमगेलो विश्वास श्रद्धा निष्ठा वृद्धी जाता वाढता चड जाता आनी केन्ना आमगेली श्रद्धा निष्ठा चड जाता तेन्ना हगुरोगर आमगेली रुची नामा प्रती रुची निर्माण जाता आसक्ती निर्माण जाता आनी मागीर खंडीत निश्चित रूपान प्रेम निर्माण जाता केन्ना आमगेल नामा विशयी आमी ज्या जिवनांत तू नाम प्रदान करून दवरता ती ते आमगेल भाग्यवान जीवन ज्या दिसान तू ज्या क्षणान तू आमी निर्णय घेतला की हाची मुखारी मेगेल जिवनांत तू सकडा पशी महत्वपूर्ण म्हळ्यार देवाल नावाल जप हरिनाम जप केन्ना आमी निश्चय करता ती निर्णय घेता ती संकल्प करता ती की आज धरनू आतां धरनू मेगेल जिवनांत तू सकडा पशी महत्वपूर्ण वस्तू म्हळ्यार हरिनाम जप ते दोळ दवरनू त्या दिवसा दवरनू आमगेल जीवन धन्य परिपूर्ण धन्य जालें आमगेल जीवन त्या दिसा तर प्रति दिवस आमी अशें संकल्प करता प्रति सकाळी फालफाल्या उठून न्हावन आमी हो संकल्प करून जपा बैसुका तेन्ना आमगेल जीवन तो दिसू आयल दिसू गेल्लेल दिसू पुरा जीवन आमगेल धन्य जाता तशी आखरी श्वास घेवताना ते दोळते आमी ह्या संकल्पान राबुका ताका म्हणटा ती मनुष्य जीवन म्हटल्यार केवल मनुष्य जीवनांत तू जन्म घेवन ते मनुष्य जीवन जायना मनुष्य जीवनाक मनुष्य जीवना म्हणके राबल्यार त्या ताका आमी मनुष्य जीवन म्हूण येता तर मनुष्य जीवनाक सत्य अर्थान मनुष्य जन्म जावका म्हणून मन आसल्यार त्या आमी ताजे निर्णय घेवका आमी संकल्प करू तेन्ना आमगेल जीवन धन्य जाता ह्या जीवनांत तू देवाल नावा पशी कृष्णाल नावा पशी खंयचेय महत्वपूर्ण ऐश्वर्य आमगेल जीवनांत ना देर इज नो वेल्थ हायर देन दी होली नेम ऑफ कृष्णा हे आमकां सगळ्यांक गोतू जावका
कितले दुड्डू असलेली, कितले दुर्बळ असलेली, सकळापाशी मस्त व्हडले ऐश्वर्य हरिनाम. ते आमी सगळ्यांनी मोगान घेवका, संकल्प करून घेवका, एकमेका संगतीन तू घेवका, श्रवण करून घेवका, निष्ठा निर्माण करून घेवका, तेन्ना आमगेले जीवन धन्य जाता. हाऊस वॉप्सले आमकां जन्म दिलेले कार्य सफल जाता आणि देवान आमकां हो जन्म दिलो ताजे उद्देशूय सफल जाता. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम राम. राम राम.